चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, किमान आत्ता नाही तर स्टोरी संपल्यावर. आणि आता आपण पाहूया, ती पाहत आहे एक भयकथा. आज धनाजी हे शांत होते. याचं कारण असं होतं की त्यांची एकोणती एक सून म्हणजेच मनीषा हिने धनाजीवर भांडणं केली होती. ती बोलली होती, बाबा काय हो, आईंना जाऊन 2 वर्ष झाले, पण त्यांचे दागिने तुम्ही मला अजून दिले नाहीत. बाबा मला माहिती आहे तुम्हाला ते नाही देऊ वाटणार, पण आता द्या, तुम्ही ठेवून तरी काय करणार. इकडे धनाजी, त्याचा मुलगा अनुराग आणि त्यांची सून म्हणजेच मनीषा हे घरामध्ये राहत होते. धनाजींची पत्नी ही 2 वर्ष आधीच त्यांना सोडून गेली होती. मनीषा आणि अनुरागच्या कमऱ्यामधनं भांडण्याचा आवाज हा सतत येतच होता आणि स्पष्ट ऐकू येत होते की तू जर ते दागिने आणले नाहीस ना बाबांकडनं तर मी तुला सोडून जाईल. आणि केवळ पुत्रासाठीच धनाजींनी निर्णय घेतला की त्यांच्या पत्नीचे दागिने हे मनीषाला देऊन टाकायचे. दुसऱ्या दिवशी पहाटे धनाजींनी सांगितल्यानुसार केले. धनाजींनी त्याच्या पत्नीचे दागिने त्याच्या सुनेला देऊन टाकले. इकडे मनीषा फार खुश होती. बाबा थँक्यू सो मच, मला माहित होतं तुम्ही मला देणार. आणि हो, तुम्हाला काही लागलं ना तर मला सांगा, मी इथेच आहे. इकडे अनुराग धनाजीकडे रागात बघत होता आणि मनीषा गेल्यावर बोलला, अहो बाबा काय हे असे हट्ट का पुरवता तुम्ही तिचे. अनुरागने देखील धनाजीला सुनवले. अनुराग हा तिथून निघून गेला, पण धनाजी मात्र तिथेच बसले आणि रडू लागले. सविता अगं तू गेलीस आणि बघ हे घराचं काय चाललंय. तुझे दागिने दिले नसते तर आज ही सोडून गेली असती याला, आणि मी दागिने दिले तर हा आपला मुलगा मलाच ओरडतोय. धनाजी आगा खोलीकडे पाहून बोलत होता. त्या खोलीचा दरवाजा बंद होता आणि त्याच रात्री धनाजींना त्याच्या मित्राचा फोन आला. धनाजीला सांगितले की पेन्शन संदर्भात आपल्याला काही फाईल्स लागणार आहेत, ते फाईल्स तू जाऊन जमा कर. आणि हे सगळं ऐकताच धनाजीच्या अंगावर काटा आला. धनाजीने फोन ठेवला आणि तसाच विचार करत राहिला, काय करू, दरवाजा उघडू की नको. आणि उघडला तर धनाजीला त्याच्या त्या बहिणी खाल्ली होती. सकाळ झाली, नाश्ता झाला आणि धनाजीने तो धाडसी निर्णय घेतला. धनाजीने चावी शोधली आणि तो दरवाजा उघडला गेला. या दरवाजेचे वैशिष्ट्य म्हणजे हा 2 वर्ष आधीच बंद केला होता. या खोलीमध्ये सविता तिने आखरी श्वास घेतला होता. ती गेल्यानंतर धनाजी तिथेच राहत होते, त्याच खोलीमध्ये. पण धनाजीला सतत सविता त्याच्या आसपास आहे असा भास होत होता. धनाजीला माहित होते की गेलेला माणूस कधीच परत येत नाही. त्याने त्याच्या मुलाला आणि सुनेला सांगितले, ती खोली बंद करायला सांगितली. पण आज तब्बल 2 वर्षांनी ती खोली उघडली होती. तिथे पूर्णपणे धूर साठला होता आणि एकटक त्या खोलीला पाहून धनाजीने आपले काम पूर्ण केले आणि ती खोली, तो दरवाजा पुन्हा बंद केला. पण बंद करायच्या आधी जणू का एक वाऱ्याचा झोका धनाजीला लागूनच त्या घरामध्ये शिरला होता सगळीकडे. त्या क्षणी मागून आवाज आला, अहो बाबा तुम्ही दार का उघडलं, तुम्हाला काय कळतंय की नाही. मनीषा ही धनाजीवर चिडली होती. मनीषाला खूप आणि बरेच काही बोलायचे होते, पण कदाचित सासरे असल्यामुळे त्यांनी हे बोलायचं टाळलं होतं. रात्री जेवण करताना मनीषाने आपल्या पती अनुरागला सर्व काही सांगितलं. अगं असू दे यार, यामध्ये काय एवढं, दरवाजाच तर उघडलाय ना, आणि उलट बरंच झालं, तशी ती खोली बिनाकारण बंद केली होती. अनुरागने मनीषाला समजूत घातली, पण मनीषाचा राग हा काही भलताच होता. साधारण 2-3 दिवस गेले असतील.
एक दिवशी मनीषा जेवण बनवण्यात व्यस्त होती, पण त्याच वेळेला तिचे बाबा म्हणजे सासरे तिकडे आले. आश्चर्याचं म्हणजे जे धनाजी कधी किचनमध्ये गेले नव्हते, तिने मनीषाला मदत करण्याचे ठरवले. इतक्या तेजीने आणि चतुराईने जेवण बनवले की जेणेकरून मनीषा ही तिला एकटक पाहतच राहिली. बाबा, तुम्ही हे कधी शिकला? मी आतापर्यंत तुम्हाला असं पाहिलं नाही. मनीषाने आपल्या बाबांना म्हणजेच धनाजींना प्रश्न केला, पण धनाजीचे उत्तर आले, बाळा, तू बघितलं नाहीस रे, पण मी तर नेहमीच जेवण बनवत होते. हे उत्तर काही अवेगळे होते आणि तेव्हापासून धनाजीचे वागणे हे विचित्र होऊ लागले. कधी त्यांच्या खोलीमधनं गाण्यांचा आवाज येत होता, तर कधी हुबेहू अनुरागच्या आईसारखा. अनुराग, अरे काय आहे रे? आपण लक्ष देत नाही तर बाबा असे का करतायत? हे बघ, तू काळजी करू नकोस. मी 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 बाबांशी बोलतो, अनुरागने सांगितले. आणि अनुराग त्याच्या बाबांना म्हणजेच धनाजीला प्रश्न करायला गेला. आहो बाबा, तुम्ही असे का ऐकतायत आणि असे का बोलतायत? त्याच वेळेला धनाजी बोलले, हे बघ अनुराग, तुझ्या आईला असले प्रश्न केलेले बरे नव्हे. अनुरागला घाम फुटला, कारण की तो आवाज हुबेहू त्याच्या आई सविता सारखाच होता. अनुराग तिथून बाहेर आला आणि मनीषाला बोलला, मनीषा, हे बघ, बाबांना जसे वागायचे वागू दे, पण तू शांत राहा. आणि त्याच दिवसापासून घरात विचित्र प्रकार होऊ लागले. मनीषाला कधी वाटू लागले की कोणी तिच्या बाजूलाच बसलेला आहे झोपताना, तर कोणी तिला उठवत आहे. तो भास होता की खरंच हे मनीषाला समजत नव्हते. मनीषाने अनुरागला सांगितले. अनुराग बोलला, हे बघ, 2 वर्ष आधी तूच बाबांना बोलली होतीस ना की हा म्हातारा वेडा झालाय, ह्याला कसले कसले भास होते आणि आता तूच अशी करते. मनीषा, काय चाललंय हे? मनीषाने तिचे दुःख गिळले आणि एक रात्री कहर झाला. जेवण करण्यासाठी अनुराग हा त्याच्या बाबांना खोलीत बोलवायला गेला. त्यावेळेला त्यांनी पाहिले की बाबांनी ही सविताची साडी घातलेली आहे. धनाजी हे अगदी सविताच वाटत होते. अनुराग जोरात ओरडला, बाबा, अहो हे काय चाललंय? त्याच वेळेला धनाजी शुद्धीत आले. अरे मला माझ्यावर विश्वास ठेव रे, मी असं काही केलं नाहीये. अनुराग त्यावेळेला फार ओरडला. धनाजी हे शांत बसून होते. रात्र झाली. इकडे मनीषा अनुरागवर बोलतच होती आणि बोलता बोलता तिची नजर ही एका काचेवर गेली आणि तिने पाहिले की 2 वर्ष आधी मेलेली सविता ही तिला त्या आरशामधून दिसत आहे. ती तिच्याकडे एकटक पाहत हसत आहे आणि जणू काही ती त्या आरशाच्या बाहेरून निघणार. त्याच वेळेला अनुरागने मागे पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. मनीषा, बघ, खूप झालं, मी खूप ऐकलं तुझं, पण आजकाल तू आणि बाबा असे का वागतात ते समजत नाहीये. इकडे दोघही झोपी गेले. पण गरमीच्या त्या दिवसामध्ये जणू काही थंडी पसरली होती. मनीषाला थंडी वाजू लागली. मनीषाने आपले डोळे उघडले आणि तिने पाहिले की सविता हे तिच्याच वर हवेत तरंगत आहे. ती तिला बघून हसत आहे. ती त्याच वेळेला मनीषाच्या जवळ आली. मनीषाने अनुरागला उठवले. अनुराग, अरे हे बघ. अनुरागने पाहिले तर तिला त्याची आई सविता खरंच यावेळेला दिसली. सविताने मनीषाचा गळा दाबायला चालू केला होता. मनीषाला रागाच्या भरात हवेत उचललं आणि बोलू लागली, तुझा मी जीव घेईल, सगळ्यांना खरं खरं सांग, नाहीतर. त्याच वेळेला मनीषा बोलली, सांगते, सगळं सांगते, पण माझा गळा सोडा. क्षणभरासाठी सविताने मनीषाला सोडले. तशीच मनीषा सांगू लागली, अनुराग, 2 वर्ष आधी आई त्या खोलीमध्ये आजारी होते, माहितीये ना? तसाच अनुराग बोलला,
हो माहितीये, आणि नंतरच ते गेले. तशीच मनीषा बोलली, ते गेले नाही रे, मी तिला मारले. अनुराग जोरात ओरडला, अगं असं का केलंस? मनीषाने सांगितले, पैशासाठी, या सोन्यासाठी मी वेडी झाले होते. ज्या वेळेला आई आजारी होते, ते झोपले होते, तेव्हा उशी घेऊन मी त्यांना गुदमरून मारले आणि असे भास करून दिले की यांचा जागीच निधन झालेलं आहे. पण सविता बोलली, पण आता मी तुझा जीव घेणार, तुला मी सोडणार नाही. सविताने यावेळेला मनीषाचा गळा दाबायला चालू केला. अनुराग हा एकटक दोघांकडे पाहत होता. पण त्याच वेळेला मागून आवाज आला, सविता थांब, तू असं काही करायचं नाही. सविता आणि सगळ्यांची नजर मागे गेली तर तिकडे धनाजी होते. धनाजी सविताला बघू शकत होते. धनाजी प्रेमाने जवळ आले, सविताच्या डोक्यावर हात लावला, पण तो हात जणू हवेतच तरंगत होता. तो स्पर्श करू शकत नव्हता, पण तिला स्पष्ट बघू शकत होता. धनाजी बोलले, सविता, जे झालंय ते वाईट झाले, पण असं नको करूस. जी काही शिक्षा असेल तिला पोलीस आणि आपले न्याय देईल. तू हिला नको मारूस. कदाचित तू मारल्यावर आपल्या अनुरागला त्रास होईल ग. सविताने सगळं काही ऐकले. अनुराग धनाजीकडे पाहत ती हसत तिथून अदृश्य झाली आणि ते घर जणू काही शांत झाले. मनीषाने आपला सर्व गुन्हा हा पोलिसांसमोर कबूल केला आणि त्या दिवसापासून ती खोली जणू काही मुक्त झाली. अनुराग आणि त्याचे बाबा धनाजी हे पैसा असून सुद्धा नसल्यासारखेच आहेत. अनुराग आणि धनाजी यांनी त्यांच्या आई आणि पत्नी दोघांना गमावले. मित्रांनो, आपल्याला एक नक्की शिकायला भेटतं, कधी कधी पैसा असून चालत नाही, माणसंही जपा, कारण की कधीतरी तेच तुमच्या उपयोगी येतील आणि तुम्हाला प्रेम लावतील. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली तर डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शन दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर मला सेंड करा, मी नक्की शेअर करेन. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.